नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या उत्तम वजन वाढीसाठी, रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी भरपूर अशा चविष्ट पौष्टिक रेसिपीज पाहिलेल्या आहेत। त्यासोबतच बाळाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओजही आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत। आज आपण लहान मुलं जर कधी जेवली नाहीत किंवा फळं खात नसतील, लहान मुलं आजारातून उठल्यामुळे जर बाळाला व्यवस्थित जेवण जात नसेल किंवा लहान मुलांचं उत्तम वजन वाढण्यासाठी 5 पौष्टिक, टेस्टी आणि मुलं खूप पोटभर आवडीने खातील असे मिल्कशेक तयार करणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। सगळ्यात पहिला आपण बनवणार आहोत खजूर आणि ड्रायफ्रूटचा मिल्कशेक। त्यासाठी मी इथे थोडे बदाम घेतलेले आहेत आणि बिया काढून खजूर घेतलेले आहेत। यासोबतच तुम्ही याच्यामध्ये मनुके, अंजीर किंवा इतर ड्रायफ्रूट देखील घालू शकता आणि साधारण 4 तासासाठी मी हे व्यवस्थित भिजवून ठेवणार आहे। हे 4 तासामध्ये व्यवस्थित भिजल्यानंतर आपण बदाम सोलून घेऊया आणि हे सगळे ड्रायफ्रूट मिक्सरला घालून त्याची छान प्युरी तयार करून घेऊया। 9 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही हे सगळे मिल्कशेक देऊ शकता। चवीला हे सगळे मिल्कशेक अगदी उत्तम आहेत, बाळालाही ते व्यवस्थित पचन होतात। आता याची व्यवस्थित प्युरी तयार झाल्यानंतर मी याच्यामध्ये गाईचं दूध घालते आहे किंवा तुम्ही फॉर्म्युला मिल्क देखील वापरू शकता। 9 महिन्यानंतर बाळाला गाईचं दूध दिलं जातं, त्यामुळे अशा पद्धतीचा मिल्कशेक तयार करून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता। तर ही चवीला अगदी उत्तम अशी रेसिपी लागते। भरपूर सारे पौष्टिक पदार्थ याच्यातून जातात आणि बाळाला शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासाठी खास करून थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही असा मिल्कशेक करून बाळाला नक्की द्या। दुसरा आहे नाचणीचा मिल्कशेक। हा मिल्कशेक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लहान मुलांना देण्यासाठी खूप चांगला आहे। तर या ठिकाणी मी गॅसवरती पाणी गरम करून त्याच्यामध्ये थोडासा गूळ घातलेला आहे आणि इकडे मी 2 चमचे नाचणीचं पीठ आणि अर्धा चमचा चॉकलेट पावडर त्याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मी तो नाचणी व्यवस्थित शिजवून घेणार आहे। नाचणी हा एक पोटभरीचा पदार्थ आहे। लहान मुलांची बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी हा खूप चांगला आहे। कॅल्शियमचा खूप चांगला स्रोत असतो, त्यामुळे हाडे आणि मजबूत होतात। अगदी खमंग चविष्ट अशी ही रेसिपी लागते। शिवाय एक धान्य ही बाळाच्या पोटामध्ये जातं। आता साधारण 5 मिनिटांमध्ये हा व्यवस्थित नाचणी शिजली जाते। शिजून थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये दूध घालून आपण हे मिक्सरला छान फिरवून घेऊया, म्हणजे ते एकजीव होईल। तर याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, नाचणी आहे, तुम्हाला हवा असेल तर काही ड्रायफ्रूटही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता आणि असा पूरक पौष्टिक आहार उन्हाळ्यामध्ये खास करून लहान मुलांना नक्की द्या। तिसरा आहे चिकूचा मिल्कशेक। चिकू हा देखील बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप उपयुक्त असतो, हे आपल्याला माहिती आहे। तर या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, खजूर घेतलेला आहे, अक्रोड, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत आणि आता हे मी 4 तासासाठी भिजवून घेणार आहे। भिजवून घेतल्यानंतर मी बदामाची साल काढून घेते आहे आणि हे परत आपण मिक्सरला घालून त्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट, चिकू आणि थोडंसं सफरचंद घातलेलं आहे आणि दूध घालून मी हे छान ब्लेंड करून घेणार आहे। अगदी छान ही रेसिपी होते। लहान मुलांचं वजन वाढण्यासाठी ही खूप चांगली रेसिपी आहे। लहान मुलांना जर कधी काही खावंसं वाटत नसेल आणि तुम्ही जर असा मिल्कशेक करून दिला तर बाळ हे पोटभर आणि आवडीने खाईल। शिवाय एक पोषक पूरक आहार म्हणूनही ही रेसिपी खूप चांगली आहे। 9 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही असा मिल्कशेक तयार करून देऊ शकता। त्यानंतर आहे मँगो मिल्कशेक। हा मिल्कशेक करण्यासाठी ताजा आंबाच वापरा, जो की फक्त उन्हाळ्यात मिळतो। मिल्कशेक तयार करण्यासाठी कुठल्याही प्रकारे तयार किंवा प्रिझर्व केलेल्या मँगो प्युरी वापरू नका। तर सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घेते आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे। साखर ऑप्शनल आहे, आंबा जास्ती गोड असेल तर साखर घातली नाही तरीही चालेल किंवा तुम्ही थोडासा गूळ घालू शकता। त्यानंतर मी त्याच्यामध्ये साई घातलेली आहे, दुधाची साय, आणि त्याच्यामध्ये मी आता दूध घालून हे छान मिक्सरला फिरवून घेणार आहे। अगदी चवीला हा छान लागतो। आंबा कोणाला आवडत नाही असं शक्यतो कोणी नसेलच। लहान मुलांचं वजन छान वाढण्यासाठी ही रेसिपी खूप चांगली आहे।
तर अशा पद्धतीचा मिल्कशेक जर तुम्ही लहान मुलांना करून देत असाल तर बाळ ते आवडीने खाईल। गार्निशिंगसाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट घालते आहे, पण बाळ जर 1 वर्षाचा आतील असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू नका, त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट पावडर याच्यामध्ये घालू शकता। तर असा मिल्कशेक घरी नक्की तयार करून पहा आणि कसा झाला होता तेही आम्हाला सांगायला विसरू नका। त्यानंतरचा मिल्कशेक आहे ॲपल मिल्कशेक। सफरचंद हा देखील बाळाच्या डोळ्यांच्या त्वचेच्या पोषणासाठी, लहान मुलांचं वजन छान वाढवण्यासाठी उपयुक्त असतो। तर मी हा मिल्कशेक बनवण्यासाठी हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये घालून घेणार आहे। मी घेतलेले ड्रायफ्रूट पावडर, साईचं दूध, सफरचंद आणि मी थोडीशी साखर घातलेली आहे। साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल। आणि थोडंसं दूध घालून मी हा छान मिक्सरला ब्लेंड करून घेणार आहे। अगदी स्मूथ अशी याची प्युरी तयार होते, पेस्ट तयार होते आणि असा देखील मिल्कशेक तयार करून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता। ज्यावेळी लहान मुलं कधी आजारातून वगैरे उठलेली असतात तर आपला अनुभव असतो की बाळ कधीही काही खायला मागत नाही किंवा खाण्यासाठी खूप चिडचिड करतो, व्यवस्थित पोटभर जेवत नाही आणि असं आपल्याला वाटतं की मग बाळाने व्यवस्थित खाल्लं नाही तर मग त्याला शरीरात ताकद कशी येणार, ऊर्जा कशी येणार। तर अशा वेळी बाळाला देण्यासाठी हे सगळे मिल्कशेक खूप पौष्टिक आहेत, अगदी झटपट तयार होणारे आहेत आणि मुलांना हे खूप आवडीचे देखील आहेत। तर असे मिल्कशेक तयार करून लहान मुलांना नक्की द्या। बाळाचं उत्तम वजन वाढण्यासाठी, लहान मुलं आवडीने खातील असे हे सगळे मिल्कशेक आहेत। तर हे मिल्कशेक तुम्हाला आवडले असतील, कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता। बाळाच्या विकासास लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा असावा, खेळ कसे असावे याबद्दलचे हे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका। थँक्यू।